Hello, dear student. My name is Mahesh Kadam, working as a lecturer in Mechanical Engineering Department at DKT's Yashwantrao Sawan Polytechnic, Ichalkaranji. I am going to teach you subject Automobile Engineering. We have started our topic number first, and this is a lecture number 11. ठीक आहे, तर आपण आपला जो काय पहिला युनिट आहे तो स्टार्ट केलेला आहे आणि आजचं हे 11वं लेक्चर आहे. तर लास्ट लेक्चरला आपण अल्टरनेटिव्ह फ्युएलचा पार्ट बघत आहोत आणि अल्टरनेटिव्ह फ्युएल्स मधले आपण 2 टॉपिक त्याच्यामधले कव्हर केलेले आहेत, ज्याच्यामध्ये सीएनजी व्हेकल्स आणि एलपीजी व्हेकल्स आपण बघितलेले आहेत. तर लास्ट लेक्चरमध्ये आपण पूर्ण एलपीजी व्हेकल्स म्हणजे काय असतात, त्याचं कन्स्ट्रक्शन, वर्किंग आणि ऍडव्हान्टेज डिसएडव्हान्टेज आपण डिटेलमध्ये बघितलेलं आहे. तर आजच्या या लेक्चरमध्ये आपण त्याचा पुढचाच पार्ट म्हणजेच इलेक्ट्रिकल व्हेकल्स कडे आपण जाणार आहोत. तर आजच्या या प्रेझेंटेशन मध्ये आपण इलेक्ट्रिकल व्हेकल्स म्हणजे काय असतात, त्याचबरोबर इलेक्ट्रिकल व्हेकलचं कन्स्ट्रक्शन आणि वर्किंग कशा पद्धतीने असणार आहे आणि इलेक्ट्रिकल व्हेकलचा यूज केल्यामुळे आपल्याला काय ऍडव्हान्टेजेस मिळणार आहेत, त्याचबरोबर त्याचे काय डिसएडव्हान्टेजेस आहेत हे आपण आजच्या प्रेझेंटेशन मध्ये डिस्कस करणार आहोत. तर लास्ट लेक्चरला आपण अल्टरनेटिव्ह फ्युएल व्हेकल्स आपण डिफाईन केलं होतं. ठीक आहे, अल्टरनेटिव्ह फ्युएल व्हेकल्स आपण डिफाईन केलं होतं. त्याच्यामध्ये आपण त्याला डिफाईन करताना बघा कशा पद्धतीने केलं होतं की अशा व्हेकल्स ज्या पेट्रोलियम बेस्ड प्रोडक्ट सोडून म्हणजेच पेट्रोल आणि डिझेल सोडून दुसऱ्या कोणत्या फ्युएलवरती रन होत असतील तर त्याला आपण अल्टरनेटिव्ह फ्युएल व्हेकल्स म्हणत असतो. किंवा त्या व्हेकल रन करण्यासाठी, प्रोपेल करण्यासाठी पेट्रोलियम प्रोडक्ट पूर्ण सोडून दुसरी कोणती टेक्नॉलॉजी जर वापरत असेल शेअरिंग मध्ये तर त्या व्हेकलना आपण अल्टरनेटिव्ह फ्युएल व्हेकल्स असं म्हणत होतो. तर त्याच्यामध्ये आपल्या सिलेबस पॉईंट ऑफ व्ह्यू नुसार आपण त्याच्यामध्ये 4 व्हेकल्स होत्या. तर त्याच्यामध्ये सीएनजी व्हेकल्स असतील, एलपीजी व्हेकल असतील, इलेक्ट्रिक पॉवर्ड व्हेकल्स असतील आणि हायड्रोजन पॉवर्ड व्हेकल्स असतील. तर त्यामधल्या सीएनजी व्हेकल्स आणि एलपीजी व्हेकलचा पार्ट आपला पूर्ण झालेला आहे आणि आज आपण आजच्या प्रेझेंटेशन मध्ये इलेक्ट्रिक पॉवर्ड व्हेकल्स आपण बघणार आहोत. ठीक आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा आपण जाऊया आता इलेक्ट्रिक पॉवर्ड व्हेकल मध्ये. इलेक्ट्रिक व्हेकल आपण डिफाईन करूया. तर बघा याच्यामध्ये खूप सिंपल आहे की ज्या व्हेकलमध्ये आपण इलेक्ट्रिक मोटरचा वापर करून ते व्हेकल प्रोपेल करत असतो, रन करत असतो, अशा व्हेकलला आपण काय म्हणणार आहोत, इलेक्ट्रिक व्हेकल्स असं म्हणणार आहोत. माझं डेफिनेशन करायला गेलं तर आपण सोप्या भाषेत करू शकतो की ज्या व्हेकलमध्ये आपण इलेक्ट्रिक मोटरचा यूज करतो फॉर द प्रोपल्शन ऑफ दॅट व्हेकल अँड दॅट व्हेकल इज नोन ॲज अ इलेक्ट्रिकल व्हेकल. मग बघा डेफिनेशन आपल्याला कशा पद्धतीने करता येईल. अँड इलेक्ट्रिक व्हेकल, त्याला आपण शॉर्ट फॉर्म मध्ये ईव्ही म्हणणार आहोत, इज अ व्हेकल दॅट यूज इलेक्ट्रिक मोटर्स फॉर द प्रपोल्शन. ठीक आहे, प्रपोल्शन होण्यासाठी इलेक्ट्रिक मोटर आपण वापरत असू तर त्याला आपण इलेक्ट्रिक व्हेकल असं म्हणत असू. तर जनरल त्याचा एक जर आपण सिम्प्लिफाईड डायग्राम बघायला गेली तर ते अशा पद्धतीने येणार आहे. तर त्याच्यामध्ये इलेक्ट्रिक तुमच्या बॅटरीज असणार आहेत आणि बॅटरी कडून तुमचा कंट्रोल सिग्नल कंट्रोलरला येणार आहे आणि कंट्रोल कडून तुमची इलेक्ट्रिक मोटर रन केली जाणार आहे आणि इलेक्ट्रिक मोटर कडून तुमचं जे काय फायनल व्हील्स असतील, तुमचा जो काय ऍक्सेल असेल तिथून तुमची पॉवर काय येईल, फायनल तुमच्या व्हीलला ट्रान्सफर होणार आहे. तर अशा पद्धतीने एक जनरल इलेक्ट्रिक व्हेकलची सिस्टीम आहे. तर डिटेलमध्ये जर याचा जर लेआउट बघायला गेला तर बघा त्याच्यामध्ये कशा पद्धतीने असणार आहे. जर आपण लेआउट ऑफ इलेक्ट्रिक व्हेकल जर स्टडी करायला गेलं तर अशा पद्धतीने असणार आहे. तर इथं दाखवलेत, इथं तुमची चार्जिंग सिस्टीम आहे, इथं बॅटरी आहे. तर बॅटरीला चार्ज करण्यासाठी लागणारी चार्जिंग सिस्टम तुमची इथे अवेलेबल आहे. तिकडून बॅटरीकडून जो काय इनपुट्स येणार आहे, बॅटरीकडून इनपुट येणार आहे तुमच्या पॉवर कंट्रोलरला जाणार आहे आणि पॉवर कंट्रोलरला तुमच्या इनपुट येणार आहे ते ड्राईव्ह कंट्रोल कडून सिग्नल इथे येणार आहे. ड्राईव्ह कंट्रोल कडून आलेला सिग्नल तुमच्या इलेक्ट्रिक मोटरला जाईल. इलेक्ट्रिक मोटरकडचा सिग्नल तुमच्या ट्रान्समिशन ड्रिव्हन शाफ्टला जाणार आहे आणि ट्रान्समिशन ड्रिव्हन शाफ्ट करून तुमच्या व्हीलला तुमची पॉवर ट्रान्समिट केलेली आहे. तर अशा पद्धतीने एक जनरल लेआउट त्याच्यामध्ये असणार आहे. तर बॅटरीकडील पॉवर तुमच्या पॉवर कन्व्हर्टरला दिली जाईल, पॉवर कन्व्हर्टर रन करण्यासाठी आणि तुमचा ड्राईव्ह कंट्रोल सिग्नल ज्या पद्धतीने तुमच्या रिक्वायरमेंट आहे तितकाच तो सिग्नल तुमच्या बॅटरीला देईल आणि बॅटरीकडून तेवढी इलेक्ट्रिसिटी घेतली जाईल आणि तेवढी इलेक्ट्रिसिटी तुमच्या इलेक्ट्रिक मोटरला दिली जाईल. इलेक्ट्रिक मोटर फिरल्यामुळे तुमची जी काही ट्रान्समिशन आहे त्या सिस्टीमला तेवढी पॉवर दिली जाईल आणि तीच पॉवर पुढे तुमच्या व्हीलला ट्रान्सफर केली जाईल. हेच आपण जर एखाद्या व्हेकलच्या टॉप व्ह्यू मध्ये बघायला गेलं तर बघा अशा पद्धतीने त्याचा लेआउट असू शकतो. तर याच्यामध्ये बॅटरीज वापरलेली आहेत. बॅटरी नंतर तुमचा कंट्रोल आहे, कंट्रोल नंतर तुमचा इलेक्ट्रिक मोटर आहे आणि इलेक्ट्रिक मोटर नंतर तुमची ही फायनल ड्राईव्ह आहे, जेणेकरून तुम्ही तुमची पॉवर व्हीलला ट्रान्सफर केलेली आहे. तर अशा पद्धतीने त्याचा एक जनरल सिस्टीम असणार आहे. हे त्याचे कॉम्पोनंट्स आणि त्याचा कन्स्ट्रक्शनचा पार्ट झाला. जर याचं वर्किंग जर बघायला गेलं, बघा इलेक्ट्रिक व्हेकलचं जर वर्किंग आपण बघायला गेलं तर या डायग्रामच्या मदतीने आपण त्याचं वर्किंग बघूया. तर इथं तुमचा कंट्रोलर आहे, इथं बॅटरीज आहेत आणि इकडे मोटर आहे. तर ज्या पद्धतीनं बघा इथं एक्सलेटर आहे, तुमचं एक्सलेटर पेडल आहे आणि इथं पोटेन्शियोमीटर दिलेला आहे.
ज्याप्रमाणे तुमचा ड्रायव्हर अकॉर्डिंग टू रिक्वायरमेंट जसा फोर्स लावेल पेडलवरती त्याप्रमाणे इथं काय होणार आहे, ऍज हे रजिस्टर काम करणार आहे, व्हेरिएबल रजिस्टर सारखं काम करणार आहे. जेवढ्या प्रपोर्शन मध्ये तुम्ही पेडल प्रेस कराल तेवढ्या प्रपोर्शन मध्ये तुमचा सिग्नल तुमच्या ह्या डीसी कंट्रोलरला येणार आहे आणि तेवढ्याच प्रपोर्शन मधून हा काय डीसी कंट्रोलर तुमच्या बॅटरीकडून इलेक्ट्रिक पॉवर घेणार आहे आणि इलेक्ट्रिक पॉवर कडून तो पॉवर तुमच्या मोटरला देणार आहे आणि त्याच प्रोपोर्शन मध्ये तुमची इलेक्ट्रिक मोटर फिरणार आहे आणि त्याचं जे काही आउटपुट आहे ते आपण पुढं व्हील आणि तुमच्या ट्रान्समिशनला आणि व्हीलला कनेक्ट करत असतो. तर हे त्याचं इन जनरल मध्ये वर्किंग असणार आहे. तर आता याचे ऍडव्हान्टेज आपल्याला जर डिस्कस करायला गेले तर बघा, तर तसे बरेचसे आपल्याला इलेक्ट्रिकल व्हेकलचे ऍडव्हान्टेजेस आहेत, तर आपण वन बाय वन ते डिस्कस करत जाऊया. तर याच्यामध्ये स्टार्टिंगला सगळ्यात पहिला ऍडव्हान्टेज येते ज्यावेळी रॅपिड ऍक्सलरेशन. तर बघा, रॅपिड ऍक्सलरेशन म्हणजे काय म्हणणार आहे आपण, की डायरेक्टली आपण काय केलेलं आहे, मोटरनं डायरेक्ट तुमची ड्राईव्ह कनेक्ट केली आहे, त्यामुळे तुमचं जे काय ऍक्सलरेशन असते ते खूप रॅपिड अशा प्रमाणात मिळत असतं. आता लेटेस्ट ज्या कार आहेत, टेस्ला कार ज्या आहेत, त्या हायेस्ट रॅपिड ऍक्सलरेशनच्या कार्स तुम्हाला आता बघायला भेटतील. नंतर याच्यामध्ये इंजिनचं पूर्णपणे नसणार आहे, तर त्याच्यामुळे जो काही याच्यामध्ये साऊंड जो असणार आहे तो पूर्णपणे नसणार आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारचा साऊंड जो इंजिन रन झाल्यामुळे होत होता तो याच्यामध्ये नसणार आहे. मग आपण त्याचा सेकंड ऍडव्हान्टेज म्हणू शकतो की नॉईज फ्री ऑपरेशन बिकॉज ऑफ नो इंजिन साऊंड. इंजिनचा साऊंड नसल्यामुळं आपण इथलं ऑपरेशन काय म्हणू शकतो, नॉईज फ्री म्हणू शकतो. आता याच्यामध्ये बघा, इंजिन अब्सेंट असल्यामुळं कोणत्याही प्रकारचं कंबशन होणार नाहीये आणि कंबशन न झाल्यामुळे कोणत्याही प्रकारचं पोल्युशन होणार नाहीये. तर ह्या ज्या काही व्हेकल्स काय आहेत त्या पूर्णपणे पोल्युशन फ्री आहेत, कोणत्याही प्रकारचं पोल्युशन याच्यामध्ये होणार नाही. मग याच्यामध्ये आपण काय म्हणू शकतो बघा, नो एक्झॅक्ट फिल्म्स, कोणत्याही एक्झॉस्ट फिल्म्स प्रोड्यूस होणार नाही, सो देर इज अ नो पोल्युशन, त्यामुळे कोणत्याही प्रकारचं पोल्युशन याच्यामध्ये होणार नाही. मग ज्याप्रमाणे इंजिनला आपले पार्ट्स जास्त प्रमाणात असतात, याच्यामध्ये पार्ट्स काय कमी प्रमाणामध्ये असणार आहेत, त्यामुळे याच्यामध्ये काय असणार आहे, तुमची रिलायबिलिटी हायर असणार आहे. बघा, मग याच्यामध्ये काय म्हणू शकतो आपण, हायर रिलायबिलिटी ड्यू टू ऑब्सेन्स ऑफ लॉट ऑफ इंजिन पार्ट्स. जितके पार्ट जास्त असतील तर तितके तुम्हाला त्या सगळ्या पार्टची रिलायबिलिटी मिळवणं अवघड असतं, तर याच्यामध्ये पार्ट्सच कमी असणार आहेत, त्याच्यामुळे काय असेल, हे हाय रिलायबल असणार आहे ऍज कम्पेअर टू युअर इंजिन. त्याचबरोबर ज्याप्रमाणे इंजिन अब्सेंट आहे त्याच्यामध्ये पार्ट्स नाही आहेत, तर मेंटेनन्स पॉईंट ऑफ व्ह्यू न बघायला गेलं तर याच्यामध्ये काय असणार आहे, इट इज अ इझी फॉर मेंटेनन्स असणार आहे बिकॉज देर इज अ लेस नंबर ऑफ मुव्हिंग पार्ट. जितके नंबर ऑफ मुव्हिंग पार्ट तुमच्या वाढत जातील तितकं त्याचा मेंटेनन्सचा कॉस्ट तुमचा वाढत जाणार आहे. मग आपण म्हणू शकतो बघा, इझी फॉर मेंटेनन्स ड्यू टू लेस नंबर ऑफ मुव्हिंग पार्ट्स. मुव्हिंग पार्ट्स कमी प्रमाणामध्ये असल्यामुळे इंजिनच याच्यामध्ये नाही आहे, तर त्याच्यामध्ये मुव्हिंग पार्ट्स देखील कमी आहेत, त्याच्यामुळं तो जो काही मेंटेनन्सचा पार्ट आहे तो काय असणार आहे, खूप कमी असणार आहे. त्याचबरोबर रिजनरेटिव्ह ब्रेकिंगची जी काही कन्सेप्ट आपण म्हणत असतो, की रिजनरेटिव्ह ब्रेकिंग म्हणजे काय, ब्रेकमध्ये दिलेली जी काही कायनेटिक एनर्जी आहे त्याचं कन्व्हर्जन पुन्हा आपण काय करू शकतो, इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये करू शकतो आणि त्या इलेक्ट्रिकल एनर्जीचा वापर आपण बॅटरी चार्जिंग करण्यासाठी करू शकतो. तर हे इलेक्ट्रिकल व्हेकलमध्ये पॉसिबल आहे, दॅट इज नोन एज अ रिजनरेटिव्ह ब्रेकिंग इज पॉसिबल. तर आता तुम्हाला मी रिजनरेटिव्ह ब्रेकिंग म्हणजे काय ते सांगितलं, तर रिजनरेटिव्ह ब्रेकिंग हे तुमच्या इलेक्ट्रिक व्हेकलच्या बाबतीत इझिली पॉसिबल आहे. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी काय होत असतं, तुम्हाला आयडलिंग ही कन्सेप्ट घ्यावी लागत असते, तर त्यामध्ये आपल्याला पॉवर लॉस होत असतो. तर ह्यामध्ये काय असणार आहे, नो पॉवर लॉस इन आयडलिंग. कोणत्याही प्रकारची आयडलिंग ठेवायची आपल्याला इंजिनची गरज नाही, कारण इट इज अ अब्सेन्स ऑफ इंजिन, याच्यामध्ये इंजिन नसणार आहे. आणि ज्याप्रमाणे इंजिन नाही आहे त्याच्यामध्ये जे काही ड्राईव्ह असतील, पॉवर ट्रेन्स असतील, ह्या काय होणार आहेत, सिम्प्लिफाईड होणार आहेत आणि इझी टू ड्राईव्ह होणार आहे. म्हणजे इंजिन असणारं व्हेकल ड्राईव्ह करण्यात आणि इलेक्ट्रिकल व्हेकल ड्राईव्ह करण्यात तुम्हाला फारसा फरक पडणार आहे. तर कम्पॅरेटिव्हली इंजिन असणारे व्हेकल ड्राईव्ह करण्यापेक्षा ही ड्राईव्ह इलेक्ट्रिकल व्हेकल ड्राईव्ह करायला तुम्हाला सोपं जाणार आहे. तर तुम्ही म्हणू शकता इझी टू ड्राईव्ह. त्याचं नेक्स्ट ऍडव्हान्टेज आहे इझी टू ड्राईव्ह. मग इझी टू ड्राईव्ह हे त्याचं ऍडव्हान्टेज झालं. त्याचबरोबर नेक्स्टला तुम्ही म्हणू शकता सिम्प्लिफाईड पॉवर ट्रेन्स. ठीक आहे, सिम्प्लिफाईड पॉवर ट्रेन्स म्हणजे याच्यामधले बरेचसे पॉवर कॉम्पोनंट तुमचे ट्रान्समिशन सिस्टीम मध्ये नसणार आहे, तर तुम्ही तुमची जी काय पॉवर ट्रेन आहे ती काय करताय, खूप सिम्पल करत चाललेला आहे, तर त्याला म्हणू शकतो आपण सिम्प्लिफाईड पॉवर ट्रेन्स. तर हे त्याचे काय झाले, वेगवेगळे ऍडव्हान्टेज आपण आता डिस्कस केले. तर बरेचसे चांगले ऍडव्हान्टेज याच्यामध्ये आहेत बघा. तर त्यामुळे आपण इलेक्ट्रिक व्हेकल, आता जे काय फ्युचर आहे ते सगळं इलेक्ट्रिक व्हेकलचं असणार आहे. याच्यामध्ये आयसी इंजिनचं पार्ट आता हळूहळू कमी होत चाललेलं आहे. मोस्ट ऑफ द व्हेकल आपली टेक्नॉलॉजी जी काय आहे ती आता इलेक्ट्रिक व्हेकलकडे शिफ्ट होत आहे. तर हे सगळे त्याचे ऍडव्हान्टेज झाले. आता आपण थोडंसं त्याच्या डिसएडव्हान्टेज बद्दल जर डिस्कस करायला गेलं
तर बघा आपण ते डिसएडव्हान्टेजेस आता स्टडी करूया. तर डिसएडव्हान्टेज मध्ये सगळ्यात पहिल्यांदा जे बेसिक डिसएडव्हान्टेज काय असणार आहे, तुम्हाला ह्या ज्या काय इलेक्ट्रिक व्हेकल्स असतात त्या बॅटरीवरती युज होतात. लिथियम आयन बॅटरी जनरली आपण वापरत असतो. तर या बॅटरी तुम्हाला काय करावं लागतं, चार्ज कराव्या लागतात. त्याच्यामुळे ह्याची जी काय रेंज आहे, ट्रॅव्हलिंग रेंज आहे, ती आपण आपल्या लिमिटमध्ये ठेवू शकतो. तर त्याचे लिमिटेशन आहे ते 100 ते 150 किलोमीटर आपण मॅक्सिमम लिमिट ठेवू शकतो. कारण परत जर आपल्याला करायचं असेल तर तुम्हाला बॅटरी काय करायला पाहिजे, चार्ज करायला लागणार आहे. तर त्यामुळे आपण पहिलं लिमिटेशन म्हणतो याचं डिसएडव्हान्टेज म्हणू शकतो की द रेंज इज लिमिटेड अबाउट 150. ठीक आहे. तर 100 ते 150 किलोमीटर इतकेच आपण त्याची रेंज घेऊ शकतो. कारण आपल्याला 100 ते 150 किलोमीटर गेल्यानंतर काय करावं लागणार आहे, पुन्हा तुमची बॅटरी जी काय आहे त्याला रिचार्ज करावं लागणार आहे. आणि जर त्या पद्धतीनं रिचार्जिंग स्टेशन अजून फुल प्रमाणामध्ये अवेलेबल आपल्याकडे तसे नाही आहेत. काही मेट्रो सिटीमध्ये तसे इलेक्ट्रिक व्हेकलचे अजून चाललेलं आहे, पण अजून इतकं आपल्या भागामध्ये ते अवेलेबल नाही आहे. तर हे त्याचं पहिलं डिसएडव्हान्टेज झालं. त्याचबरोबर जर आपण टॉप स्पीडचा जर विचार केला आणि कम्पेअर केलं ऍज कम्पेअर टू युअर आयसी इंजिन, तर त्याचं जे काय टॉप स्पीड असणार आहे ते काय असणार आहे, लो असणार आहे. त्यामुळे आपण म्हणू शकतो द टॉप स्पीड इज क्वाईट लो. त्याचं जे काय टॉप स्पीड आहे ते काय असणार आहे, कमी याच्यामध्ये असणार आहे, स्पीड त्याचं कमी असणार आहे. नेक्स्ट जर आपण बघायला गेलं तर बॅटरी आपण काय करावं लागणार आहे, सारखं आपल्याला चार्ज करावं लागणार आहे, डिस्चार्ज करावं लागणार आहे. त्याच्यामुळे तुमची ज्या लाईफ आहे बॅटरीची ती काय असणार आहे, कमी असणार आहे. मग आपण नेक्स्ट त्याचा डिसएडव्हान्टेज म्हणू शकतो लाईफ ऑफ बॅटरी इज क्वाईट शॉर्ट विच मीन्स हेवी रिप्लेसमेंट कॉस्ट. मग आपल्याला जर सारखी बॅटरी चार्जिंग करून जर त्याला आपल्याला रिप्लेस करायला लागली तर बॅटरीच्या रिप्लेसमेंटची जी कॉस्ट असणार आहे ती खूप जास्त असणार आहे. ठीक आहे. तर हे त्याचं थर्ड ऍडव्हान्टेज झालं. नेक्स्ट जर बघायला गेलं तर आपल्याला बॅटरी चार्ज करण्याची जी काही प्रोसेस आहे, ठीक आहे, बॅटरी चार्ज करण्याची जी काही प्रोसेस आहे ती काय आहे, टाइम कन्झ्युमिंग आहे. त्यामुळे तुम्हाला काय लागणार आहे, जास्त वेळ लागणार आहे चार्जिंग करायला. मग आपण म्हणू शकतो डिसएडव्हान्टेज काय, बॅटरी चार्जिंग इज अ टाइम कन्झ्युमिंग प्रोसेस. ठीक आहे. बॅटरी चार्ज करायला तुम्हाला काय लागणार आहे, बराचसा वेळ त्याच्यामध्ये द्यावा लागणार आहे. त्याचबरोबर जर आपल्याला बऱ्याचशा पेट्रोल आणि डिझेल गाड्यांमध्ये बरेचसे वेगवेगळे मॉडेल्स सॅम्पल्स आपल्याला अवेलेबल्स आहेत आणि वेगवेगळ्या आपल्याला पाहिजेच्या शेपच्या आपण गाड्या घेऊ शकतो. पण जर तुम्ही इलेक्ट्रिक व्हेकल्स बघितलं तर त्याच्यामध्ये कमी प्रमाणामध्ये मॉडेल्स अवेलेबल्स आहेत. त्यामुळे तुम्हाला चॉईस जी आहे ती काय आहे, तिकडे कमी आहे. म्हणजे त्याचं एक नेक्स्ट डिसएडव्हान्टेज आपण म्हणू शकतो लोअर अमाऊंट ऑफ चॉईस फॉर द मॉडेल्स. तर वेगवेगळे मॉडेल्स सिलेक्ट करण्यासाठी आपल्याकडे चॉईस त्याच्यामध्ये कमी आहे. त्याचबरोबर आपल्याला जर आपल्या घरामध्ये ती जर गाडी आपण घेतली तर तुमच्या घराच्या बाहेर त्याला प्रॉपर चार्जिंग करण्याचं एक तुम्हाला आउटलेट तिथं बनवायला पाहिजे. मग त्यासाठी आपण नेक्स्ट डिसएडव्हान्टेज म्हणू शकतो युअर होम मस्ट बी आउटफिटेड विथ अ चार्जिंग स्टेशन टू चार्ज द बॅटरी. मग बॅटरी चार्ज करण्यासाठी आपल्या घराच्या बाहेर एक स्पेसिफिकली आपल्याला त्या पद्धतीचा एक पोर्ट काढून तुम्हाला आउटलेट करावा लागणार आहे. आणि त्याचबरोबर जर कॉस्टिंगच्या बाबतीत कम्पेअर केलं इलेक्ट्रिक व्हेकल्स आणि तुमच्या रेग्युलर आपल्या पेट्रोल डिझेल व्हेकल, तर कॉस्टिंग जे आहे ते इलेक्ट्रिकलचं काय आहे, जास्त आहे. ऍज कम्पेअर टू युअर नॉर्मल कार्स द कॉस्ट ऑफ द इलेक्ट्रिक व्हेकल्स इज हाय. पण तुम्ही काय करू शकता, ते आपण थोड्या दिवसांनी त्याला रिकव्हर करू शकतो. म्हणजेच बघा त्याचं नेक्स्ट डिसएडव्हान्टेज काय असणार आहे, मोर एक्सपेन्सिव्ह दॅन नॉर्मल कार्स. नॉर्मल कारपेक्षा त्या काय असणार आहेत, एक्सपेन्सिव्ह असणार आहे. पण हे जे काय एक्सपेन्स वरचं जे असणार आहे ते आपण काय करू शकतो, ते आपण इझिली रिकव्हर करून घेऊ शकतो बाय सेव्हिंग द मनी. तर बघा ह्या प्रमाणे असणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर पेट्रोल आणि डिझेलचे जर पैसे लागत नसतील, पण जर आपण चार्जिंग जर आपल्या घरामध्ये करत असू तर तुम्हाला तुमच्या लाईट बिल मध्ये देखील तुम्हाला काय होणार आहे, इन्क्रीमेंट दिसणार आहे. तर अशा पद्धतीचे हे सगळे त्या इलेक्ट्रिक व्हेकलचे डिसएडव्हान्टेज आहेत. तर ज्यावेळी आपण ऍप्लिकेशन पार्ट ऑफ व्ह्यू बघा गेलं तर बघा, तर ऍप्लिकेशन्स ऑफ इलेक्ट्रिक व्हेकल्स, तर आता सध्या हे काही मॉडेल्स आपल्याकडे अवेलेबल्स आहेत. तर इथे मी दाखवतोय. तर बघा टाटा नेक्सॉनची ईव्ही आहे, टाटा ट्रिगॉर आहे. तर इथं काही मी मॉडेल्स दिले आहेत. ह्या सगळे मॉडेल्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या इलेक्ट्रिक व्हेकल्स आहेत, तुम्ही बघू शकता याच्यामध्ये. तर महिंद्राची E20 E20 आहे, महिंद्रा वेरेंटो आहे. तर ह्या वेगवेगळ्या गाड्या आता इलेक्ट्रिक व्हेकल्स म्हणून आपल्या मार्केटमध्ये अवेलेबल्स आहेत. आता याच्यामध्ये मोठ्या ह्याच्यामध्ये टेस्लाच्या कार्स ज्या आहेत त्या खूप फेमस आहेत इलेक्ट्रिक व्हेकल्समध्ये. तर याचबरोबर अजून एक मुद्दा आहे की जो आपण आता फक्त आपल्या सिलेबस पॉईंट ऑफ व्ह्यू नुसार फक्त इलेक्ट्रिक व्हेकल स्टडी केलेले आहेत, इलेक्ट्रिक पॉवर्ड व्हेकल स्टडी केले आहेत. तर आता बऱ्याचशा ठिकाणी काय व्हायला लागलंय, हायब्रिड व्हेकल्सकडे आपण जात असतो. तर हायब्रिड व्हेकलचा जो काय पार्ट आहे तो तुमच्या इमर्जिंग ट्रेंड्स इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग सब्जेक्टमध्ये ऑलरेडी तुम्हाला आहे, की ज्याच्यामध्ये कॉम्बिनेशन आपण करत असतो. म्हणजे पेट्रोल व्हेकल बरोबर इलेक्ट्रिक व्हेकल
किंवा डायरेक्टली आपण काय करत असतो की बॅटरी आणि इंजिन दोन्हीचा पण पॉवर आपण त्याला देत असतो. तर अशा पद्धतीने त्याचे वेगवेगळे क्लासिफिकेशन्स आहेत. पॅरलल सिस्टीम असेल, सिरीज सिस्टीम असेल, माइल्ड हायब्रिड असेल, ठीक आहे. अशा पद्धतीने वेगवेगळ्या ज्या सिस्टीम्स आहेत तर ते आपल्या सिलेबसनुसार फक्त आता आपण इलेक्ट्रिक व्हेकल स्टडी केला आहे. जर तुम्ही हायब्रिड व्हेकल बद्दल स्पेसिफिकली स्टडी करणार आहात तर तो तुमच्या इमर्जिंग ट्रेंड्स इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग सब्जेक्टमध्ये तो ऑलरेडी इन्क्लूड केलेला आहे. तर इथं आपला हा इलेक्ट्रिक व्हेकलचा पार्ट संपतोय आणि ह्याच्याबद्दलचा एक अॅनिमेशनचा व्हिडिओ जो आहे तो मी आपल्या गुगल क्लासरूम मध्ये टाकतोय. तर तुम्ही तो व्हिडिओ देखील तुम्ही बघा आणि त्याबरोबर तुम्हाला अजून चांगल्या पद्धतीनं समजणार आहे. ठीक आहे. ओके, थँक्यू.